परंतु त्या गाईचं दूध एवढं पवित्र आहे आणि एवढं सकस आहे की ह्या त्याच्यामध्ये स्निग्धांश जास्त आहे. त्या खिलार गाईच्या दुधामध्ये स्निग्ध पदार्थाचं प्रमाण जास्त असल्यामुळं आपल्या लहान मुलाला किंवा या कुठल्याही ह्या व्यक्तीला ते दूध पोषक असं आहे, म्हणून ती पाळणं जरुरीचं आहे. त्या दुधापेक्षा दुसरं कोणतं दूध पोषक किंवा दुसरी गोष्ट आपल्या शरीराला उत्तम नाही का? असं आहे त्याचं की म्हशीचं दूध स्निग्धांश आहे पण शरीराला थोडा दूध खाल्ल्यानंतर आळसपणा येतो, थोडं शरीर मंदावतं. तसं त्या गाईचं दूध घेतल्यानंतर आळसपणा तर येतच नाही, शिवाय असं म्हणजे उत्तेजनपरती दूध आहे, शरीराला उत्तेजित करतं आहे, स्नायूला उत्तेजित करतं आहे आणि हे दूध ते न बाधणारं दूध आहे. शरीराला कुठल्याही ते मग लहान मुलं असो मोठी माणसं असो काय त्याला ती पोषकच आहे. म्हणजे माणसाच्या आयुष्यात सर्वश्रेष्ठ पदार्थ आहे तो. अगदी. ते जे दुग्धजन्य पदार्थ जे तयार केले जातात ते त्या इतरांच्या दुधापेक्षा म्हशीच्या किंवा जर्सी गाईच्या दुधापेक्षा कितीतरी पटीनं उत्तम आहेत. ते इतर पदार्थ तुम्ही म्हणजे बर्फी करा, पेढा करा, दही करा, काय त्याचं ते सगळं एकदम गुणकारी आहे. खिलार गाईच्या दुधापासून जे तूप बनवतो त्या तुपाचा कोणकोणत्या प्रकार? औषधी वनस्पतीला खूप चांगला आहे ते. आता सध्याच्याला वाटंबऱ्याला एक असा फर्म आहे की गाईचं दूध गाई त्याच्याकरता विकत घेऊन त्या गाईच्या दुधापासून औषधी वनस्पती तयार केली, औषध तयार केलं जातं आहे आणि ते इतर अनेक रोगावर त्याचा उपयोग चालू आहे. आता त्याच्या बाटल्या मिळत आहेत त्या औषधाच्या. तुम्ही सांगितलं तिथं बाटल्या मिळतात, तुम्ही सांगितलं अमुक आमच्या ठिकाणी केंद्र आहे, तुम्ही सांगितलं ह्या ठिकाणी मिळत आहे. जर प्रत्येकाला प्रत्येकाच्या घरात ही गोष्ट तयार ठेवायची असेल तर काय करावं लागेल? गाई पाळायला लागतील, त्याच्या खिलार गाई पाळून दूध काढावं लागेल आणि ह्या गाईच्या दुधापेक्षा किंवा म्हशीच्या दुधापेक्षा हे उत्तम आहे हे संपर्क करून त्याचा प्रसार करावा लागेल. तसं तसा प्रयत्न केला पाहिजे अलीकडल्या लोकांनी पिढीनं पुढच्या. त्यासाठी प्रत्येकानं त्या गोष्टीकडे 100% लक्ष द्यावं लागेल. हां, द्यावं लागेल. तर अजून एक त्याचा फायदा आहे किंवा अजून एक गोष्ट आहे. तर हे झालं पदार्थांचा फायदा किंवा शेतीला बैलाचा फायदा. तर त्या गाईचा या मातीचा पोत वाढण्यासाठी किंवा मातीची ताकद वाढण्यासाठी कशा प्रकारे वापर केला पाहिजे? गाईचं शेण किंवा त्या बैलाचं शेण तुम्ही जे जनावर खिलार पाळताय त्याचं शेण एकत्रित करून शेतीला तुम्ही घाला आणि फळ फळावळं किंवा भाज्या किंवा तुमचं धान्य मग तो गहू असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल ही निर्माण करा, त्याचा पोत आपोआप वाढेल. आणि आता जी परिस्थिती शारीरिक परिस्थिती लोकांची चालली आहे की सगळं भेसळीचं खाऊन किंवा कमी दर्जाचं खाणं, हायब्रिड खाणं हे जे आहे हे कमी करून तुमची आयुष्यच वृद्धिंगत होईल, आयुष्य वाढेल तुमचं या दुधामुळं किंवा या दुधाच्या पदार्थामुळं. हां, तिचं तूप करा एकदम उत्तम आणि ते शरीराला तुम्हाला पुढं त्या तुमच्या स्नायूवर ह्याच्यावर त्याच्यावरसुद्धा रक्तवाहिन्यावरसुद्धा त्याचा परिणाम होणार नाही असं तूप आहे त्या गाईच्या. आणि त्या मातीला शेण वापरल्यावर, गोमूत्र वापरल्यावर त्या मातीची ताकद वाढणार? अगदी. म्हणजे गुरुजी ही सायकल प्रत्येकाच्या हातात आहे, प्रत्येकाच्या घरात आहे, प्रत्येकाच्या समोर आहे सायकल. त्या गाईला सांभाळायचं आहे, त्या गाईचं जे आपल्या शरीराला डायरेक्ट पदार्थ खायला मिळतो तो पदार्थ डायरेक्ट खायचा आहे, जो पदार्थ शेणागावतारातनं पिकवून मिळतो तो पण आपल्या पोटातच जाणार आहे किंवा त्याला चारायला मिळणार आहे. म्हणजे जी सायकल आहे त्या सायकलला दुसरा कोणताच घटक किंवा दुसरी कोणत्याच गोष्टीला खर्च करायची गरज आहे?
बरोबर आहे का गुरुजी? बरोबर आहे. शेण पडतं इकडे, दूध तूप मिळतं. ते शेणामुळे मातीची ताकद वाढते, मातीची ताकद वाढल्यामुळे तिकडे पिकाची ताकद वाढते, पिकाची ताकद वाढल्यावरती पीक खाऊन आपली शरीराची ताकद वाढते, आणि त्यात परत प्लस पॉईंट इकडे डायरेक्ट दूध तूप खाऊन परत प्लस ताकद वाढते. या प्लस पॉईंट मधून काय होतं, माणसाचं आयुष्य वाढतं. आयुष्य वाढतं, बरोबर आहे. बरोबर. तर गुरुजी, तुमचा त्यावेळेला आहार कसा असायचा? आमचा आहार, शरीर हे आता आम्हाला 84 या तुमच्या वयात आम्ही बघतोय, पण आताचा सध्याच्या घडीचा माणूस 84 बघायची स्वप्न संपली का असं का? त्यावेळची आमच्या वडिलांची जी पिढी होती किंवा त्याच्या अगोदरची जी पिढी होती, त्यांचं असं म्हणणं होतं, आताच्या ज्या गरजा आहेत त्या गरजा एवढ्या नव्हत्या त्यावेळेला. मग प्रत्येकाच्या दारात म्हशी आणि गाई असायच्या, आणि त्यांचा आम्हाला असा करेक्ट हे असायचा, सकाळी व्यायाम करा, व्यायामाला जा, तालमीत जा, आणि हे जे निघालेलं दूध आहे, आम्ही दूध विकतच नव्हतो, त्यावेळेला दूध विकायची पद्धतीच नव्हती, हे सगळं दूध घरातल्या घरात आठवलं जात होतं. आणि आमच्या घरातले आई वडील प्रत्येकाच्या घरातच त्यावेळेला चालू होतं असं, की जे घरातलं दूध आहे ते घरातल्या माणसानेच ओढवायचं, घरातल्या माणसाला प्यायला द्यायचं, लहान मुलाला प्यायला द्यायचं, जर पेत नसेल तर त्याला सांगून सांगून पाजायला लावायचं. आणि दूध विकायची पद्धती नव्हती, फार तर दुधाचं ताक केलं जात होतं, आणि ज्याच्यात गाई म्हशी नसायच्या त्याला ताक वाटलं जात होतं. आणि त्यावेळेला आमच्या वडिलांचा किंवा त्यावेळच्या लोकांचा कटाक्ष असा होता, शरीर हे व्यायामाचं पाहिजे, शरीराला व्यायाम हा अत्यंत उपयुक्त आहे, त्याच्याशिवाय त्याची वाढ होत नाही. काय, आमच्याजवळची काही घरं आहेत, ती दवलेचं घर आहे, प्रल्हादरामाचं घर आहे, जगन्नाथ धोंडीगवळीचं घर आहे, तुकाराम दाजीचं घर आहे, त्या प्रत्येक घरात म्हशी होत्या, त्या म्हशीचं दूध लहान मुलाला आणि मोठ्या माणसाला, आमचा वडीलच दूध पिऊन बाहेर जात होता. आम्हाला आमची आई दूध तांबेच्या तांबी अशी पेच म्हणायची, पाजायचीच. आणि म्हणून त्याचा त्याच्या त्यावेळच्या शरीराची वाढ अशी झाली, निकोप वाढ झाली. त्यावेळेला असे काही छंद नव्हते, जागरण नव्हतं, फार तर भजनाला जायचं एवढंच जागरण, आणि बाकीचा सगळा शेतीत कष्ट करायचं, घरी काम करायचं, आणि घरातलं दूध घरातच आठवायचं. अगदी मला आठवतं आहे, मग आमच्या घरी 1-2 वर्षाचा काळ असा होता की 8 लिटर दूध निघत होतं, आम्ही माणसं होतो 7-8 जणच, प्रत्येकाला 1 लिटर दूध येत होतं, बायासहित. मग ते काय, बाया काय खात नव्हत्या तेवढ्या, आम्हाला ते दूध आठवायला व्हायचं. आणि त्याचा परिणाम असा झाला की आमचे सगळ्या भावांची शरीरं ही पहिलवानसारखी झाली, पहिलवान की जशी करत होती लोक, तसं आम्हाला ते आमचं शरीर झालं. आणि तोच फायदा आज आम्ही घेतो आहे, म्हणजे आमचं आयुष्य वृद्धिंगत झालं, आयुष्याची वाढ पुढं झाली. काय, आणि ज्याची शरीर व्यायामाची आहेत तीच माणसं आज 90, 92, 95 पर्यंत टिकत आहेत, अन्यथा काही माणसं 70 आतच निघून जात आहेत. आत्तापर्यंत हे शरीर 84 पर्यंत आले, हे शरीर 100 पर्यंत जाण्यासाठी आता परत अजून काय करावं? परत मला असं करावं लागेल की दररोज व्यायाम करावा लागेल, फिरावं लागेल, नित्यनियमाचा आहार घ्यावा लागेल, वेळ नाही चुकता प्रत्येक वेळेला, म्हणजे सकाळ संध्याकाळ व्यायाम आणि सतत फिरणं, शरीराला कष्ट देणं, काय नियमित आहार, भाज्या ह्या गोष्टी खाव्या लागतील, आणि नियमितता ठेवावी लागेल. की कसं, सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत जो काळ आहे त्याचं ठराविक, सकाळी थोडं फिरलं पाहिजे, संध्याकाळी फिरलं पाहिजे, किंवा शक्य असेल तो व्यायाम केला पाहिजे थोडा, मग रामदेव बाबाची आसनं केली पाहिजेत, काय आलोपन विलोपन केलं पाहिजे, या गोष्टी केल्या तर शरीर हे जसं तुम्ही सांभाळाल तसं तुमचं आयुष्य वाढेल. खाण्यापिण्यात तुमची जी नित्यनियमितता आहे, तेलकट पदार्थ खायचे नाहीत,
गोड कमी खायचं, अशा गोष्टी ठेवाव्या लागतील, त्यावेळेला तुमचं आयुष्य वाढेल, अन्यथा नाही. नित्यनियमाचा आहार हा कोणत्या प्रकारचा खावा लागेल? हा, नित्यनियमाचा आहार तुम्ही थोडं थोडं खा, पण 4 वेळा खावा. सकाळी थोडा नाश्ता करा, 10-11 वाजता थोडं जेवा, पुन्हा 4 वाजता थोडं खा. असं एकदम जादा न खाण्यापेक्षा थोडं थोडं तुम्ही 3-4 वेळेला खाल्लं तर शरीर बी जड होत नाही आणि पचनाला बी सुलभता येते. याच्याकरता ह्या गोष्टी पाळल्या पाहिजेत. तेलकट खाल्लं नाही पाहिजे, आंबट नाही खाल्लं पाहिजे, किंवा जागरण तुम्हाला विश्रांती ही 6 ते 8 तास विश्रांती शरीराला पाहिजेच. या गोष्टी सांभाळल्या तर तुमचं आयुष्य वाढेल. त्या आहारात मोस्टली जास्त करून कोणता पदार्थ? भाजीपाला जास्त असल्या पाहिजेत. भाजीपाला जास्त असला पाहिजे, स्निग्धता कमी असली पाहिजे काय, आणि भाज्या आणि फळं ही तुम्हाला खावी लागतील. थोड्या प्रमाणात दूध. आता अजून एक गोष्ट राहिली, ती गोष्ट प्रश्नातून तुम्ही सांगा. पूर्वीची माणसं नेहमी या खिलारच्या संपर्कात असायची, सहवासात असायची, टचमध्ये असायची, का असायची किंवा त्याचा फायदा का? त्याचा फायदा असा आहे, तुम्हाला सांगतो, की शेतीला तर त्याचा उपयोग होताच, बरं का? पण त्याच्यापासून ज्या गायीपासून दूध निघत होतं, त्या दुधाचा आहार एवढा उत्तम होता की मग मी मगाशी एकदाच बोलून गेलो की त्या दुधानं आळस येत नव्हता, मनुष्य ताजा राहत होता. लक्षात आलं, आज म्हशीचं दूध खाल्ल्यानंतर 2 तास काम करू वाटत नाही, पण तसं नव्हतं. ते गायीच्या दुधानं उत्तेजित शरीर होत होतं आणि होतंच. आतासुद्धा तुम्ही खाऊन बघा, ते शरीर उत्तेजित होतं आहे आणि कामाला तुम्हाला आळस येणार नाही. म्हणजे महत्त्वाचं उत्तेजित राहण्यासाठी त्याचं दूध पाहिजे. बरं, त्यावेळेला पूर्वीच्या काळात त्या शरीरावरती खिलारचे हात असायचा, त्याच्या अंगावरती सारखा गोंजरत असायचा माणूस का? हा, ती तुम्ही जसं प्रेम कराल तशी ती जनावरं आपल्यावर प्रेम करत होते. तुम्ही जसं त्याला सांभाळाल, आता उदाहरण आमच्यातलंच घ्या, आमच्या थोरल्या भावाची मंडळी, बरं का, त्या बैलाला चारत होती. आमची आई चारायची, त्याला ती कणिक चारायची, त्या कणकीत अंडी घालायची, सकाळ संध्याकाळ वैरण टाकायची. तो बैल एकदा असा प्रसंग आला की सुटला बैल, तो एसन तुटली, कासरा तुटला आणि बैल बाहेर घराच्या निघून गेला. निघून गेल्यानंतर गावात असा उड्या हानत फिरायला लागला. मग ती आमची वहिनी त्याला चारत होती, त्याला तिची सवय होती त्या बैलाला, तिला ओळखत होता तो. मग तिला ती कधी काय बाहेर जात नव्हती, नवीनच होती. मग तिला आम्ही बाहेर बोलवलं, आमच्या भावानं, अगं ती बैल सुटला आहे, ती तेवढा आण जा. तो बैल गेला होता तिकडं देवळाकडल्या बाजूला, आमच्या घरापासून लांब 200 मीटरवर साधारण गेला होता. मग ती माती उकरायचा, शिंगानं असं हे करायचा. पण जनावर ते बैल असा होता की लहान मुलाला सुद्धा बाहेर म्हणजे बाजूनं वलांडून जात होता. म्हणजे मुलगा आडवा आला, मनुष्य आडवा आला तर त्याला काय करत नव्हता. पण लोक भ्याय लागले, आम्ही बी घाबरलो, आता हे बैल धरायचा कसा, अवघड आहे. म्हणून काय केलं, तिला वहिनीला आम्ही बोलवलं. बोलवल्यानंतर ती तू जा म्हटलं, तू जा आणि त्याला धरून घेऊन ये. मग काय नेलं तिनं हातात? काही नेलं नाही, एक काणी नेली, एवढी वावभर काणी नेली. आणि ती काणी तिनं फक्त शिंगाला लावली, गेली जवळ, तिला काही केलं नाही. तिनं शिंगाला दावं लावलं ते, आणि घरात जसं आपण एखादी शिळी धरून आणतो तसा तो बैल धरून आणला. आणि सगळं गाव बघत होतं की त्या म्हणजे त्याची एवढी त्याला ती जनावर त्या तिच्यावर प्रेम करत होतं. हिनं प्रेम त्याला काय केलं दिलं होतं की त्याला खाऊ पिऊ घालायचं, चोळायचं, त्याची सवय लागली होती त्याला. मनुष्य जसा म्हणजे एखाद्याला सवय लागल्यानंतर त्याला काही करत नाही, तसं बैल ती जनावरसुद्धा खिलार जनावर एवढं ओळखत होतं तिला की एवढा सुटलेला बैल, एवढा अंगात मस्ती असलेला बैल तिनं अगदी शिळी आणल्यासारखा धरून आणला आणि घरी बांधला. आम्हीसुद्धा आश्चर्यचकित झालो. पण आम्हाला जवळ येऊ देत नव्हता,
कारण आम्ही त्याला कधीतरी मारायचो असो म्हणून आम्हाला तो जवळ येऊ देत नव्हता. पण आमच्या घरातल्या दोन बाया असल्या तो काहीच करत नव्हता. त्या बैलाचं वय किती होतं? वय होतं बघा 2.5-3 त्याला होतं की 7 वर्षाचं. बैल सुटण्याचं कारण काय होतं? सुटण्याचं कारण त्यानं हे आमच्या गावातला एक घोगऱ्या घशाचा मनुष्य होता, अप्पारावांना म्हणून दुसरा. मग त्याचा आवाज ऐकला की ती बैल त्याला मारायला जात होता. बरं का? मग ते दार असं होतं, त्या दारातनं तो गेला. गेल्यावरती बोलला, काय करतो आहे बैल? म्हटल्यानंतर त्यानं आवाज ऐकला. आवाज ऐकल्यावरती असं शिंगात कासरा अडकावून त्यानं ती दावी दोन्ही बी तोडली. तो मनुष्य पळून गेला, ही बाहेर गेला इकडं. असं त्याचं सूत्र आहे. त्या बैलाची बांधणी कशा प्रकारची? अगदी घोड्याचं शरीर होतं. ती बांधणी झाली मला सांगितलं तुम्ही, पण कुंटीला कशा प्रकारे तुम्ही बांधत होता? हा, त्याचा तोंडासमोर तोंडाला बंदोबस्त कसा होता? कसा होता तुम्हाला सांगतो. त्याला येसन घातलेली होती, कंडा तर होताच, मुरकी नव्हती, पण दोन्हीकडल्या बाजूला खुंट राहून दोन कासऱ्यानं त्याला बांधलं जात होतं. आणि पुढं वैरण मग त्या दावण असायची, त्यात वैरण टाकत होतो आम्ही. तो वेसणीलाच बांधलेला असायचा? वेसणीला, वेसणीला. हा, कंडा सेपरेट मोकळा? मोकळा. मुरकी असायची का? नाही, मुरकी नव्हती. भोशिंडला दोरी वगैरे तर होती पाठीमागे, सोडताना घालायची ती. तर त्याला असं खाली शिंग करता येऊ नये, मारू नये इतराला, म्हणून ती काय घालायची गळे असन. जर दोरी नसते तर धोका आहे का? काय नव्हता धोका. बरं, धोका नव्हता, तरी पण काळजी म्हणून आम्ही ती बांधत होतो. तुम्ही जे आत्ता बैलाचा किस्सा सांगितला, हे उत्तर जर त्याच्या सहवासात राहिलं किंवा त्याला स्पर्श केलं किंवा अंगावर हात फिरवलेल्याचा फायदा होता, होय, म्हणजे प्रेम केलेला, प्रेम केलेला, ते तो आपल्यावर प्रेम करत होता, जीव लावलेल्याचा फायदा होता. एवढा मोठा बलाढ्य बैल सुटलेला असताना सुद्धा एका स्त्रीला सापडला, घरातल्या बाई माणसाला सापडला, हो, गड्या माणसाला न सापडता, कारण गडी माणूस आहे तो त्याच्या पद्धतीने रागाला जाणार. पण जे प्रेम म्हणतो ते खरंच जुन्या काळात जे सौभाग्यवतीनं प्रेम केलं होतं किल्लारवर, होय, ते प्रेम आता अनुभवायला शिकायला काहीच अडचण नाही. अगदी खरं आहे, कारण त्यांच्यातलं प्रेम जे होतं एखाद्या घरातल्या सौभाग्यवतीचं आणि खिल्लारचं, तेवढं प्रेम त्यावेळच्या पुरुषाचं आणि खिल्लारचं सुद्धा नव्हतं. गुरुजी, मी प्रत्येक ठिकाणी बघतोय सत्य घटना आहे, प्रत्येकाच्या घरी घरातली सौभाग्यवतीच त्या खिल्लारला पकडायची. अगदी खरं आहे, पुरुष मंडळी त्याला कमी पकडतात, सहवास कमी होता. तर अजून एक असं उत्तर आहे मला अपेक्षित आहे, तुमचं त्याच्या पाठीमागं स्पर्श करण्याच्या पाठीमागचं प्रेम वाढतं हे उत्तर बरोबर आहे, पण त्याला स्पर्श केल्यानंतर किंवा त्याच्या अंगावर हात फिरवल्यानंतर आपल्या शरीरात काय बदल घडतो किंवा त्याचा फायदा काय स्पर्श करण्याचा किंवा त्याला अंगावर हात का फिरवायचा? त्याला अंगावर हात फिरवल्यानंतर तो समाधानी होतो. तो वळू बैल आहे किंवा ती वळू ती खिलार गाय आहे, त्याच्या अंगावर हात फिरवल्यानंतर ती अगदी समाधानी होते. आपल्या अंगाला ती गाय चाटतीये, आपल्यावर ती उलटं प्रेम करते, आपण तिच्यावर प्रेम केलं तर ती आपल्यावर प्रेम करते, ही त्याचं समाधान आहे आपणाला. असं पण ऐकून होतो मी तुमच्या जाणत्या माणसांच्याकडूनच, व्यक्तींकडून, तर त्याच्या संपर्कात राहिल्यानंतर आपल्या बऱ्याच आजारांना आपण टाळत होतो. याबद्दल काय सविस्तर सांगायचं आहे तुम्हाला या मुद्द्याबद्दल? या मुद्द्याबद्दल होय, हा, असा आहे त्याचं नैसर्गिक धर्मच असा आहे, नैसर्गिक, की आपण ज्याच्यावर प्रेम करू, आपण ज्याच्यावर प्रेम करू ते आपल्यावर प्रेम करतात, आणि त्याच्या ह्या आनंदामुळं आपणाला जे आजार घडत आहेत ते घडत नाहीत. असा म्हणजे मानसिक समाधानाचा प्रश्न असा आहे की तुम्ही एकदा तुकाराम महाराजांचं अभंगात एका त्यांनी लिहिले, वृक्षवल्ली आम्हा सोये रे, काय की तुम्ही जर एखाद्या वृक्षावर प्रेम केलं, वनस्पतीवर प्रेम केलं, तर ती तुम्हाला प्रेमानं फळं देतात, फुलं देतात, काय अशी परतफेड ती निसर्ग काही ठेवत नाही. निसर्ग आपल्यावर प्रेम करतो, आपण निसर्गावर केलं तर हे नैसर्गिक. बाबा, आपण एखाद्या पशूवर प्रेम केलं, उदाहरणार्थ कुणीतरी वाघ पाळलेला असतो आहे, तो मालकाला काहीच करत नाही, म्हणजे हिंस्र पशुसुद्धा आपल्यावर प्रेम करतात,
मग हे तर खिलार गाय खिलार बैल आहेत, ते अगदी आपल्यावर आपण प्रेम केलं तर ते आपल्यावर प्रेम करतायत. आणि हा जो आनंद आहे एकमेकावर प्रेम करण्याचा, त्या आनंदाचं काय वर्णन सांगता येत नाही. तो आत्मिक आनंद आहे, म्हणजे आपणाला झालेला आत्मिक आनंद आहे, तो त्याचं समाधान आहे. आणि त्याच्या अंगावरून हात फिरवून फिरवल्यानंतर शुगर बीपी म्हणा, ब्लड प्रेशर म्हणा, हे कमी होत आहे, रक्तदाब म्हणा, म्हणजे आपल्या शरीरातल्या कामांची सूत्र सुद्धा व्यवस्थित लागतात. अगदी ऐकलं, अगदी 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 बरोबर होय गुरुजी. खरंच तुम्ही महत्वाचा पार्ट सांगितला आणि आपण खरं आत्ता मेन मुद्द्यावर आलो, हा सगळा बेसिक झाला. तर आपण थोड्याच वेळात म्हणजे जागा बदलून बसूया पाठीमागं आणि तो मेन मुद्द्याला आपण सुरुवात करूया थोड्या वेळात. आणि तो मुद्दा जरा थोडा जे आत्ता भालेवाडी नाव ऐकतोय किंवा दामोदर गवळी हे नाव ऐकतोय, तरी दामोदर गवळी हे नाव कशामुळं किंवा भालेवाडी हे नाव कशामुळं, तर त्याबद्दल एक मला थोडक्यात जरा चर्चा करायची, ती जरा आत बसून करू आपण.